सक्ती नाही, आवडला तर. काय होतं, लहानपणापासून आईवडिलांनी गुरुजनांनी संस्कार केलेले असतात की बाबा रे इकडे तिकडे बघू नको, नाकासमोर चाल तरच करिअर घडेल वगैरे वगैरे वगैरे. आणि आपण पण सगळं ते इमानेद्वारे पाळत असतो. कुठपर्यंत? जोपर्यंत ती दिसत नाही तोपर्यंत. आणि मग एकदाही ती दिसली की आत्तापर्यंत आईवडिलांनी केलेले संस्कार, गुरुजनांनी केलेले संस्कार शिक्षणात कोपऱ्यात जाऊन पडतात. सगळे हिशोबच सुटतात. तुम्ही फरमाईश दिली ती घेते. तुम्हाला काही डेडिकेट वगैरे करायचं इथे घेऊन असेल, सामाजिक एक उपक्रम म्हणून आम्ही करतो. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती असं म्हटलेलं आहे. संत येताना बटाटा वडा खात होते. शाकाहारी होता म्हणून ना. मग बाकी तुझं बघता सारा हिशोब चुकला होता. एक क्षण फक्त दिसलीस ग, तुझं बघता सारा हिशोब चुकला होता. मी अमावस्येला चंद्र पाहिला होता. तुझं बघता सारा. ही जागा बरोबर आहे दुसऱ्या वळीची. इथे मला खात्री होती, सांगायची गरज नाही, बाहेर सांगायला लागतं. तो एकच झाला गुलाब अवघा लाल. तिच्या हातामध्ये जो पुष्पगुच्छ होता, अनेक रंगांची फुलं होती. एकच गुलाब होता लाल भडक रंगाचा. सो कुतूहल वाटलं. तो एकच झाला गुलाब अवघा लाल, जो ओठांवरती तुझ्या टेकला होता. तुझं बघता सारा. आणि गझल आहे असं वृत्त आहे ना की समोर किती मख्खा मनुष्य बसलेला असला तरी त्याच्या खिशात हात घालून दात काढून घेते गझल. ते वृत्तच तसं आहे. पण काही काही शेर एकदम नाजूक तब्येत असतात. तरल म्हणतो आपण ज्याला. तर एक शेर कसा वाटतो बघा. तुझं बघता सारा हिशोब चुकला होता. मी अमावस्येला चंद्र पाहिला होता. निथळता चांदणे असह्य अंगावरती. निथळता चांदणे असह्य अंगावरती. मी चंद्र तुझ्या वस्त्राने टिपला होता. तुझं बघता सारा हिशोब चुकला होता. तू मिठीत घेता श्वास थांबले होते. तू मिठीत घेता. दीर्घ मिठी आहे ना. शब्द प्रधान गायक किंवा कृती प्रधान गायक असं आपण. तू मिठीत घेता श्वास थांबले होते. मज मारायाचा डाव चांगला होता. तुझं बघता सारा हिशोब चुकला होता. तुझं बघता सारा हिशोब चुकला होता. मी अमावस्येला चंद्र पाहिला होता. पाहिले जयाने तुझे लाजरे हसू. कुठल्याही गावचा असू दे, कुठल्याही वयाचा असू दे. पाहिले जयाने तुझे लाजरे हसू. तो माणूस आयुष्यातून उठला होता. तुझं बघता सारा हिशोब चुकला होता. आणि शेवटचा शेर की तू अशी आहेस की कोणी तुझ्या प्रेमात पडावं. त्यात काही नवल नाही. पण असं कुठेतरी वाटत होतं की तू सुद्धा माझ्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाहीस. आणि त्याला कारण होतं बघा शेवटचं शेर. भिनणारच होते जर तुला हे माझे. कॉन्फिडन्स बघा. भिनणारच होते जर तुला हे माझे. मी कवितेमधुनी दंश ठेवला होता. तुझं बघता सारा
हिशोब चुकला होता. मी अमावस्येला चंद्र पाहिला